हाय फ्रेंड्स, नाशिक रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तुम्हाला माहीतच आहे, सध्या कोरोनाचे प्रमाण खूप वाढत आहे. अशा काळात आपण घाबरून न जाता स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी तुम्ही बाहेरून आल्यावर गरम पाण्याची वाफ घेतली पाहिजे. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस काढा करून पिला पाहिजे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत काढा. काढा बनवण्यासाठी किसलेलं आलं, काळी मिरी पूड, अर्धा चमचा दालचिनी, 1 चमचा गूळ, थोडीशी हळद, 2-3 तुळशीचे पानं घेतलेले आहे. आता आपण अर्धा लिटर दूध टाकून घेऊया. दूध उकळवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की त्यामध्ये काळी मिरी पूड, पाव चमचा हळद, पाव चमचा दालचिनी पूड आणि 2-3 तुळशीचे पानं टाकून 10 मिनिटं उकळवून घेऊया. काढ्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू गुणकारी आहेत. दालचिनीपासून कफ, मूळव्याध व सर्दी दूर होते, तसेच ती हृदयरोगासाठी खूप उपयोगी आहे. तुळशीच्या पानातील विशिष्ट तेलाने शरीर विषाणूमुक्त व शुद्ध होते. आल्याचा रस सेवन केल्याने दमा, सर्दी, वेदना कमी होतात. काळ्या मिरीमुळे अस्वस्थता दूर होते व पचनक्रिया सुधारते. गुळामध्ये कॅल्शियम आणि लोह जास्त प्रमाणात असल्यामुळे शरीरात साखरेचे प्रमाण संतुलित राहते. काढा पिल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन प्रक्रिया सुधारते, तसेच श्वसनाची तक्रारही कमी होतात. 10 मिनिटं उकळलेलं आहे. आता त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ टाकलं की लगेचच गॅस बंद करून हलवून घ्यायचा. गुळाऐवजी तुम्ही 1 चमचा मध टाकलं तरी पण चालेल. चला तर मग आपला काढा तयार आहे. आता आपण तो कपामध्ये गाळून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून सजवून घेऊया. रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक यू.